नमस्कार शेतकरी मित्रांनो, निंबाळकर ड्रॅगन फ्रूट फार्म आणि नर्सरी मध्ये आपलं स्वागत आहे। तर आता आपण बघणार आहोत इथे तर उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात मोठ्या होणाऱ्या अडचणी आणि चॅलेंजेस, तर याच्यामध्ये आहे सनबर्निंग सगळ्यात मोठा प्रभाव। सनबर्निंग म्हणजे काय, ते कसे असते, ते कशामुळे होते आणि ते झाल्यानंतर काय करायचे, हे मी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत। ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आणि अतिशय विचाराधीन, शेतकऱ्याने विचारामध्ये घेतलेल्या गरजेच्या गोष्टी आहेत। तर आपण बघणार आहोत सनबर्निंग म्हणजे काय। तर सनबर्निंग म्हणजे इथं तुम्ही बघू शकता, हे आहे ड्रॅगन फ्रूटचं पान आणि ह्याला असे पिवळे डाग पडतात, हे नासून जातं पूर्णपणे, हे इथं दिसत आहे तुम्हाला। तर हे सूर्याच्या उष्णतेमुळे, सूर्यप्रकाशामुळे हे असे पिवळे डाग पडतात आणि हे पूर्ण असं नासल्यासारखं होतं। तर ह्याला म्हणायचं हे झालेलं आहे सनबर्निंग। तर सनबर्निंग होतं कशामुळे, सनबर्निंग म्हणजे काय पाहिलं आपण, तर सनबर्निंग होतं कशामुळे, तर ते हे तुम्ही बघू शकता, हे पान ह्याला सनबर्निंग झालेलं नाही। तर ह्या पानामध्ये ज्यावेळेस आपण त्याच्या पाणी देतो ड्रॅगन फ्रूट, तर ह्याच्यामध्ये स्टोरेज असतं पाण्याचं, तर ह्याच्यातलं पाणी प्रकाश संश्लेषण क्रियेमुळे, म्हणजे ज्यावेळेस सूर्याचं ऊन इथं पडतं, प्रकाश किरण पडतात, तर प्रकाश संश्लेषण क्रियेमुळे ह्याच्यातलं पाणी सूर्यप्रकाशामुळे शोषून घेतलं जातं आणि इथलं पाणी शोषून घेतल्यामुळे इथं चटके बसतात आणि हे ह्याला सनबर्निंग होतं, की जे ह्या प्रकारे असं पिवळं दिसतं। तर हे झालं सनबर्निंग काय, कसे असते सनबर्निंग, कशामुळे असते, तर आपण बघणार आहोत आता ह्याचे परिणाम काय। तर सनबर्निंगचे परिणाम काय, तर ह्यामुळे आपली बाग पूर्णपणे अशी पिवळी पडते, नासून जाते आणि ह्याचा ज्या पुढच्या उत्पन्न आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याला हे परिणाम दिसतो, की ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस जिथं सनबर्निंग झाले तीसुद्धा पानं, तिथं फंगस येतो पाण्यामुळे, पावसामुळे, पाणी दिल्यामुळे पुन्हा, तर हा आहे त्याचा परिणाम। तर आता सनबर्निंग होऊ नये म्हणून काय काय काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, तर याच्यामध्ये एक मी एक एक पॉईंट सांगतो। एक म्हणजे याच्यावरती शेडनेट टाकू शकता, दुसरं तुम्ही याच्यामध्ये अंतर्गत पिके घेऊ शकता ज्याच्यामुळे ह्याच्यावरती सावली पडेल, तिसरं म्हणजे तुम्ही सिलिकॉनचे स्प्रे घेऊ शकता, आणि चौथं म्हणजे पाण्याचे नियोजन, याच्यामध्ये पाण्याचे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे। तर ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्लॉटची दिशा, हा पाचवा पॉईंट आहे। तर आपण एक बाय एक पॉईंट जाऊया। तर पहिलं म्हणजे शेडनेट करणं, तर हा आहे शेडनेट, तर तुम्ही इथं वरती बघू शकता, हे आहे सी व्हरायटीचा प्लॉट आपला, तर हे जी आय पाईपवरती प्लॉट आहे पूर्ण आणि वरती आहे शेडनेट। तर शेडनेट कोणत्या प्रकारचं पाहिजे, किती टक्क्यावरच पाहिजे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती लगेच देतो मी इथं। तर हे जे शेडनेट आहे हे ग्रीन शेडनेट आहे, तर ग्रीन शेडनेटमध्ये 50%, 75%, 90% असे वेगवेगळे प्रकार असतात। तर तुम्ही जास्तीत जास्त 50% हा प्रकार शेडनेटचा वापरला पाहिजे याच्यामध्ये। का, तर आपल्या ड्रॅगन फ्रूटला प्रकाशाची सुद्धा गरज आहे, पूर्णपणे प्रकाश थांबला नाही पाहिजे। 50%मध्ये 50% प्रकाश खाली येतो आणि 50% प्रकाश थांबला जातो। तर याच्यामध्ये काय होतं, तर तुमचं जे प्रकाश संश्लेषण सुद्धा चालू राहतं, ज्याच्यामध्ये तुमचं इथं तुम्ही फुटवे बघू शकता, ह्याचं तुम्ही वाढ पण होते प्रकाश भेटल्यामुळे 50%, आणि सनबर्निंग होणं सुद्धा थांबतं। तर ह्याच्यामध्ये सांगितलं मी 50% वापरायचं, 75%, 90% का नाही वापरायचं, तर सांगतो मी ह्याच्यात तोटे कोणते होतात। तर 75%, 90% जर तुम्ही वापरलं, माझ्याकडे 75% पण वापरलं होतं, मी 50% पण वापरेल प्लॉट आहेत, आणि 90% वापरणं गरजेचं नाही, जर रोपांना वापरायचं म्हटलं तर तुम्ही वापरू शकता। पण ह्याच्यामध्ये काय होतं, ह्या पानांची जो थिकनेस आहे, तुम्ही जास्त 75% किंवा 90% वापरलं, त्या पानांची जी थिकनेस आहे, जाडी आहे, ही कमी राहते, का तर ह्याच्यामध्ये स्टोरेज राहत नाही प्रकाश संश्लेषण न झाल्यामुळं, त्यामुळं झाडाची तुमची पानं पातळ राहतात आणि ही पानं वरती वाढतात अशी, त्याला प्रकाश न मिळाल्यामुळं 90% किंवा 75%मध्ये ही पानं अशी वरती वाढतात, त्यामुळं तिथं शेतकऱ्यांचा तोटा होतो, पानं वरती वाढतात, खाली झुकली नाही जात, त्या पुढच्या सीझनला फ्रुटिंग वरती वगैरे ह्याचे बरेच परिणाम बघायला भेटतात। तर हे सांगितलं मी शेडनेटबद्दल। तर दुसरं मी सांगितलं तुम्हाला अंतर्गत पिके, तर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये अंतर्गत छोटी पिकेसुद्धा घेऊ शकता, किंवा मग शेवगा, पपई अशी अंतर्गत पिके घेऊ शकता, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांची तयार म्हणजे कुवत नाही की शेडनेट टाकायचं खर्च आहे, सो पहिल्याच वर्षी करतोय, जर जास्त इन्व्हेस्टमेंट असते, तर ते अंतर्गत पिके घेऊ शकतात, शेवगा वगैरे, किंवा हा जो बेड दिसतोय तुम्हाला, तर ह्या बेडच्या दोन्ही बाजूला, ह्या बाजूला आणि त्या बाजूला तुम्ही मका, जी मका असते, तर आफ्रिकन टॉल अशी उंच वाढणारी मका असते, किंवा कोणतीही तुम्ही लोकलची मकासुद्धा इथं ह्या बाजूला प्रत्येकी 8 इंचावरती किंवा 10 इंचावरती असं एक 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 लाईनमध्ये दोन्ही बाजूला बेडच्या तुम्ही सरळ रेषेत मका लावू शकता, जेणेकरून ही मका ज्यावेळेस वरती वाढेल
त्या वरून सूर्याचा जो प्रकाश सूर्यप्रकाश पडणार आहे शक्यतो नवीन बागेसाठी, तर तो खालच्या रोपांवरती पडण्याचा थांबतो आणि थोडीशी सनबर्निंग कमी व्हायला मदत होते. तर दुसरं सांगितलं मी आंतरपीक. तिसरं आहे आपलं सिलिकॉन स्प्रे. आता सिलिकॉन स्प्रे घेणं म्हणजे ॲक्च्युली सनबर्निंग थांबवणं असं नाही, परंतु सनबर्निंग जर तुमचं सिलिकॉन स्प्रे वापरला तर फरक पडतो सनबर्निंगसाठी. तर त्याच्यामध्ये एक केवलिन सिलिकॉन स्प्रे किंवा बाकी पण सिलिकॉनचे आहेत स्प्रे, DSR वगैरे किंवा आपले ग्रीन मिरॅकल मिक्स करून जे सिलिकॉनचे स्प्रे आहेत ते कमी क्वांटिटीने घेतात, 2 ग्रॅमनं 5 ग्रॅमनं. ते घेतल्यानंतर फक्त जास्त जाड थर येत नाही. याच्यामध्ये कोरोमंडलचा अगोदर मिळायचा एक स्प्रे तो, किंवा मग तुमच्याकडे केवलिन पावडर असेल तर त्याचा सुद्धा 1/2 किलो वगैरे क्वांटिटीने त्याचा हे स्प्रे घेऊ शकता तुम्ही. त्यामुळे याच्यावरती थर येतो सिलिकॉनचा पावडरचा पूर्ण पांढरा, त्यामुळं तो थर आल्याला साधारण महिना किंवा 15 दिवसाचा फरक आहे. 2 स्प्रे घेतल्यानंतर तुमची झाडं ड्रॅगन फ्रूटची थोडीशी सनबर्निंगसाठी आपोज करायला तयार होतात. तर याच्यामध्ये आपण चौथा पॉईंट बघणार आहोत सनबर्निंगसाठी, तो म्हणजे पाण्याचे नियोजन. तर बरेच लोकांचं काय होतं, सुरुवातीला खर्च केला असतो ड्रॅगन फ्रूटसाठी, त्यामुळं शेड नेट करणं असं किंवा मग अंतर्गत पिकं घेणं किंवा बाकी खर्च करणं शक्य नसते. तर त्यांच्यासाठी चांगलं पण एक पर्याय आहे, शक्यतो मी तो सांगत नाही करा म्हणून, पण तुम्ही पाण्याचं नियोजन करू शकता. थोडंसं जेमतेम पाणी द्यायचं, कमी पाणी द्यायचं, जेणेकरून जे पाणी आहे तुमच्या फळामधलं तर त्याचं प्रकाश संश्लेषणमुळे जास्त चटके बसणार नाहीत, किंवा ते वरती प्रकाश संश्लेषण सूर्यकिरणामुळे उडून जाणार नाही, त्यामुळे चटके बसून ते शक्यतो सनबर्निंग होणार नाही. किंवा अजून याच्यामध्ये तुम्ही पाणी थांबवणे हा पण एक प्रकार लोक करतात, मला ते योग्य वाटत नाही, पण बरीच लोक 2-2 महिने 3-3 महिने शक्यतो फेब्रुवारीपासून पाणी थांबवतात. फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे हे 4 महिने ते पाणी थांबवतात. थोडंसं पावसाळ्याचं वातावरण आल झालं की पुन्हा पाणी चालू करतात. तर महिन्यातून एकदा किंवा जास्ती असं 2 वेळा थोडं 1-1 तास 2-2 तास झाडं जगण्यापुरतं जमतेम पाणी देतात, त्यापेक्षा जास्त पाणी देत नाही. तर हे आहे पाण्याचं नियोजन, हे सुद्धा तुमच्या सनबर्निंगवरती कमी याच्यामध्ये परिणाम होतो. आणि पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे याच्यामध्ये तुमच्या प्लॉटची दिशा. तर तुमचा प्लॉट जर नवीन लागवडीत करणाऱ्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, सुरुवातीला अनुभव नसल्यामुळे ह्या गोष्टी माहीत नसतात, तर तुम्ही पूर्व पश्चिम किंवा दक्षिण उत्तर ह्या प्रकारे तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यामध्ये पूर्व पश्चिम लागवड करणं प्लॉटची टाळा शक्यतो का, तर हे आता माझ्या प्लॉटची ही दिशा आहे पाठीमागची, ही पूर्व आहे आणि इथली आहे पश्चिम आहे. पूर्व पश्चिम जर असेल दिशा तर याच्यामध्ये काय होतं, टाळायचं पूर्व पश्चिम करणं, हे ह्याच्यामध्ये दाखवतात. हे सनबर्निंग साईडला तुम्हाला झालेलं ते दिसलं की त्या दिशा चुकल्यामुळेच हा आहे परिणाम. तर पूर्वेकडून तुमचा सूर्य उगवतो पश्चिमेकडे येतो, तर उन्हाळ्यामध्ये काय होतं, पूर्वेकडून उगवलेला सूर्य हा तुमचा पूर्णपणे 90° असं पूर्ण वरून नसतो, हा थोडासा कलता अलीकडे येतो. कलता म्हणजे हा दक्षिणेकडे कलून असा पश्चिमेकडे येतो. तर याच्यामध्ये काय होतं, ह्या बाजूनं जर सूर्यप्रकाश पडला कंटिन्यू दिवसभर जो कडक ऊन आहे, तर तुम्ही इथं पाठीमाग बघू शकता माझी दक्षिण बाजू पूर्व पश्चिम असल्यामुळं दक्षिणेची जी बाजू आहे ना ती थोडी थोडी पिवळी पडलेली दिसते. तुम्ही जरी ह्याला शेड नेट जरी केलं तर ह्या बाजूनं तुम्हाला सनबर्निंग होतंच. तर ते टाळण्यासाठी भरपूर मला फोन येतात, बाबा मी शेड नेट केले तरी सुद्धा आमचं सनबर्निंग होते. तर दिशा ही सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यात फॅक्टर आहे. तर तुम्ही शक्यतो दक्षिण उत्तर अशी तुमच्या प्लॉटची आडवी दिशा ठेवा, जेणेकरून जरी प्रकाश आला थोडासा कलला आणि गेला पलीकडे तर ह्या लाईनच्या एकाच बाजूला इकडे सुरुवातीलाच प्रकाश पडेल. तिकडे जर तुम्ही अशा प्रकारे शेड नेटनं झाकलं लाईनच्या दक्षिण बाजूला, तर तुमच्या लाईनला किंवा तुमच्या ड्रॅगनफ्रूटच्या प्लॉटला सनबर्निंग जास्त झालेलं दिसत नाही. तर हे होते आपले 5 पॉईंट सनबर्निंग होऊ नये ह्याच्यासाठी घ्यायच्या काळजी. तर पहिलं पुन्हा मी रिपीट करतो याच्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये पहिला पॉईंट होता शेड नेट करणं, दुसरा पॉईंट होता तुमचा अंतर्गत पिके, तिसरा पॉईंट होता तुमचा सिलिकॉन स्प्रे, चौथा पॉईंट होता तुम्ही पाण्याचे नियोजन वापसा पद्धती व कमीत कमी पाणी देणे, आणि पाचवा पॉईंट होता तुमचा सगळ्यात महत्त्वाचा ती प्लॉटची दिशा तुमची दक्षिण उत्तर असणं गरजेचं आहे. पूर्व पश्चिम किंवा तिरक्या दिशा टाळा, जेणेकरून तुमच्या जास्त तुमचं ड्रॅगन फ्रूटची प्लांट एक्सपोज होणार नाहीत सूर्याकडे. तर इथंच आपण थांबूया मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घंटीच्या आयकॉनवर बटन दाबून तुम्हाला नोटिफिकेशन मिळवत राहा. धन्यवाद.